एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने कोळंबी मसाला बनवलात ना, तर तुम्ही पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने हा कोळंबी मसाला बनवणार. तर हा कोळंबी मसाला बनवायला मी खोबऱ्याचा अजिबात वापर करणार नाहीये आणि झटपट असा बनवून तयार होतो. एकदम वेगळी रेसिपी आहे, तर पटापट रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी कोळंबी घेतलेली आहेत. ही एकदम रापणीची अशी कोळंबी मला मिळालेली आहेत. आतमध्ये वाळू आहे भरपूर. तर पहिल्यांदा आपल्याला ह्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घेणार आहे, म्हणजे आतमधली वाळू सगळी निघून जाईल. त्याच्यानंतर इथे मी कोळंबी साफ करून घेते तर पहिल्यांदा हे डोकं जे आहे हे काढून टाकते त्याच्यानंतर वरचा जो भाग आहे तो पण काढून टाकायचा आहे. म्हणजे ही सालं जी आहेत ती काढून टाकायची कोळंबीच्या वरची. कोळंबी साफ करताना ना मुख्य म्हणजे हा जो दोरा असतो ना, हा दोरा पहिल्यांदा काढून टाकायचा. तर अशा पद्धतीने इथे मी सगळी कोळंबी साफ करून घेणार आहे. ही बघा इथे स्वच्छ अशी करून झालेली आहेत कोळंबी आणि मी इथे 2 पाण्याने धुवून पण घेतलेली आहे. आता मी एक मसाला बनवते तर त्याच्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा इथे मी मिरच्या घालून घेते. इथे मी 4 ते 5 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर गावठी मिरच्या असतील तर त्या गावठी मिरच्या घातल्या तरी चालू शकतं. त्याच्यानंतर लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 20 ते 25 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी चिंच घेतलेली आहे. ही चिंच आवळ्या एवढी चिंच घेतलेली आहे. एकदम ताजी चिंच मिळालेली काल मार्केटमध्ये. तर येताना मी घेऊन आले. तर इथे चिंच घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी मोहरी घालते. ही 3 चमचे भरून मोहरी घेतलेली आहे इथे मी. आता आतमध्ये इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी ही पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी कमी घातलेली आहे. मिरची पावडर इथे अर्धा चमचा घातलेली आहे. त्याच्यानंतर हळद पावडर घातली आहे अर्धा चमचा भरून आणि चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेते. आणि हे जे सगळं वाटण आहे ना, ते आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आतमध्ये मी पाणी घालून हे वाटण वाटून घेणार आहे. इथे एकदम बारीक असं वाटण वाटून झालेलं आहे. जेवढं बारीक वाटण होईल ना, तेवढी ग्रेव्ही खूप छान होते. आणि ही मी इथे कोळंबीला लावून घेते हे वाटण. व्यवस्थित असं फासून घ्यायचं कोळंबीला. इथे व्यवस्थित असं कोळंबीला हा मसाला सगळा लावून घेतलेला आहे. आणि असंच 5 मिनिटं ठेवून देणार. तोपर्यंत आता मी फोडणीची तयारी करायला घेते. तर इथे एक मी पॅन घेतलेला आहे आणि पॅनवर थोडंसं तेल घालून घेतलंय. 2 चमचे तेल घातलेलं आहे. जास्त तेलाची गरज नाही. आणि तेलावर इथे पहिल्यांदा बारीक चिरून लसूण घेतलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या घेतल्यात बारीक चिरून अशा लसणीच्या. तुम्हाला जर हवं असेल तर चेचून जरी लसूण टाकली ना तरीही चालू शकतं. पण मी इथे चिरून घेतल्यात. चिरलेली कशी जरा छान लागते आणि प्रत्येकाला एक एक तुकडा असा मिळतो. लसूण 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर आतमध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता तेलावर थोडासा असा परतून घ्यायचा. इथे कढीपत्ता पण परतून झालेला आहे. आता ह्याच्यावर मी जे आपण कोळंबीला मसाला लावून ठेवलेला ना, तो घालून घेतेय. हे सगळं मिश्रण आतमध्ये घालून घ्यायचं. हा कोळंबीचा मसाला आहे ना, तो एकदम पटापट असा बनवून तयार होतो. जास्त वेळ लागत नाही. किंवा आपण कांदा आणि खोबऱ्याचा सुद्धा वापर केलेला नाहीये आतमध्ये. आणि ह्या मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ना, ही तुम्हाला हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून वाढवू शकता. आणि थोडंसं जाडसरच असं छान लागते ही ग्रेव्ही. तर आता इथे मी सगळं व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे हा मसाला आणि आतमध्ये भांडं धुवून पाणी घालून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान अशी ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आतमध्ये चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे पुन्हा मिक्स करून घेते. आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत कोळंबी व्यवस्थित अशी. छान असं दाटसर झालेलं आहे. हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं. हा कोळंबी मसाला. इथे झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आता शिजवून घेतेय. ही मसाल्यातली कोळंबी आहेत ना, ही शिजायला जास्त वेळ लागत नाही. पटकन अशी शिजली जातात. तर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि एकदा परतून घेते. मस्त असा वास सुटलेला आहे. आणि इथे कोळंबी मसाला बनवून तयार झालेला आहे चमचमीत असा. दिसायला पण खूप सुंदर दिसतोय आणि चव पण खूप अप्रतिम आहे या मसाल्याची. या मसाल्यातली कोळंबी जी आहेत ना, ती व्यवस्थित शिजलेली आहेत आणि मसाला पण छान असा झालेला आहे. तर आता इथे गॅस मी बंद करतेय.
तर इथे माझा कोळंबी मसाला बनवून तयार झालेला आहे. एकदम चमचमीत असा. दिसायला तर खूप अप्रतिम दिसतोय. चवीलाही तेवढाच मस्त आहे. ही जी कोळंबी मसाल्याची रेसिपी आहे ना, नेहमीपेक्षा थोडीशी अशी वेगळी आहे. पण चवीला खूप छान होतो मसाला हा. ह्या कोळंबी मसाल्याबरोबर ना भात तर अप्रतिम लागतोच. त्याचबरोबर आपण चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त-मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक